तर नमस्कार मित्रांनो, आपल्या कलर्स ऑफ कोकण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं मनापासून स्वागत करत आहे। तर मित्रांनो, आज पाऊस भरपूर होतो मरणाचो, सकाळपासून काही जावकच मिळा नाही। कालपासून 2 दिवस लागता, पण आज जरा जोरच केलाय। आणि तर बघूया जरा ओमो घरे होता तो बघूया मासे। हे गौऱ्या सुटली शाळा? हां, नंदन काय नाही हा। तर मित्रांनो जरा बघूया, ओमो समुद्रात गरवताना बघितलं असाल फिशिंग रॉडने। तर आज तो वाळात गरवणारा आणि खवळे धरण्यात त्याचा 1 नंबर आहे। सकाळी 5 मारले ना खवळे। तर चला बघूया। दुकानावर काय चॉकलेट आणून गेलास की? माकडला चॉकलेट लावतास की काय घरी? तुझं भरोसा नाही बाबा, काय पण लावशील। खय चालला आधी पहिले घरे काढूच्यात ना। पाणी बघ आधी, पाणी बघ मोठा हातात वाटतं घरी होता लागणार। तर मित्रांनो ह्यो ओमकार तुमका माहितीच असतात, ह्यो विक्रांत हां, ह्यो सायगो, तो सुबलो, तो सुमडीत आहे। सुमडीत कोंबडी आहे तो, काय बस सांगता। ह्यो सुमडीत कोंबडी। ह्या नको चॉकलेट दी काहीतरी दुसरा चॉकलेट नाही। खय जाऊचा मेल्यानो ए बाबा घरी घेता वाट लावसा। ओमो धड नाही, ओमो खेणी पण पकडणारो माशी वाईट आहे तो। रात्रीचे नाव होत असतो मी हातान धरले। तर मित्रांनो चला बघूया, पहिले आधी घरे काढू जाऊया। घरे लावते बघ म्हणजे तू काय काय लावतो? घरेत लावतो, काढू लावतो आणि परत पीठ आणि त्याच्या पुढचं आपल्या चपातीचं पीठ लावतं। तसं पीठ लावितच नसते ना, नाही पिठाची गरजच नाही। लहान पोरांचो खेळ म्हणा तो आता। पुढे जातो बघ, फणस पडलेलेच आहेत, दुपारी बघलेले। दुपारी रान तुमका येऊन दे जवळ चढ मग तो बघ हय आण पण मासो लगेच लागतो लो, मासो लगेच वळवळ जाण्या बघल्यानंतर पाटकन धरतो। अरे पाड खायचो तरी चप्पल काढून साई बुळबुळीता खूप तरी खाली येऊ नको, पंचात खाली थांब टाकतलं तोळू टाक रे तो बघ। शुभल्या फोड द्या का हे मजल साई ये तसंच घेऊन जाऊया। हे केव्हा तरी वाले हे कुर्ले मासे बेशे धरणारे हे दोघांकडे हा काम। आणि ओम्याचा वेगळा काय बघता काय करता सेल करता तो आता विक्रेक लागलो कुर्ल्यांच्या। कोण कुर्ले धरून द्यायचे, तो विक्रेक ह्यो विक्रेक लागलेलो हा। आणि तो तर मित्रांनो तुमका आवाज येणार नाही हा, ओमो काय बडबडता तो। ए चल टाइमपास, हो टाइमपास करणार रे। हा सोबल्यान घरी काढल्या ना आपली, आणि आता त्याका गरो लावताय हो बघा। हे पोर अभ्यास करूचे टाकून मासे पकडूचा धंदो यांचो भारी आहे। अभ्यास मारा दे म्हणतो। बघा कसो घरी एक गरो लावले ना। म्हणजे तुमच्याकडे हे घरी हा, माझ्या वडच्या तर माझ्या मारशा कोंडा बिंडा। आणि सायग्याचो गरो खाऊन गेलेली आहे, सायग्याचो गरो खाऊन गेलो मासो। हे घरे ह्या पकडतात ना मासे, सकाळी असले धरले खातात रे।
मित्रांनो आता आम्ही आमच्या पुलावर इलाव आणि ओमॅक का अजून काय मिळत नाही हा. ए बाबा माझं काय सकाळी मग टाक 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 तू चल डेंजर आणलं सायगर गे मी बसते शिकवतोय रे त्यांना मी. होमो शिकवता कारण होमो समुद्रात घरी होता ना तो फणस टाकलाय ना तिने. ऐका बघ काय बघलं याची घरी लांबडी नाही हातात तो थोडीच नाही येतो तो बघ दिल्याने मला त्याचं बरोबर चांगलं आहे का बरोबर मोठं लावून फिट लाव. सायगो मला घरे होता की का पायापासून घरे लावले ना ते बघ. काय रे अरे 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 धरले चांगले काय सायग्यान धरल्याने एक सपाटच आणले ना. थांब रे असतो धर माझ्या कपड्यात गौरव लावले वर धर वर धर या धर रे मला कपड्यात गौरव लावले मेले एक धरले साई राजान. मग तुझ्यापेक्षा भारी हो तुझ्यापेक्षा भारी होते. बघूया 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 लवकर हे लवकर. कोण अडकलो मासो घरी अडकलो. मी गेलो ते मासे पडतो साईराज खुश तो बघ आता बघ धरतो लोक 5-6 तरी. तो बघा मग घरी काढूसाठी वाळात उतारलो तो बघा अडकली ती काय रे ए कापून काढ. आणि मग शेवटी भिजलोच हेंका बेल्या का काय हेका पाठवू होतो. काय रे गावला खया काय बेल्या पकडून पकडून पकडलं दाखव तरी जीवदान द्यावया गयच मोठा पकडलं लूर वाटता. मेल्या मेन माणूस मेल्या थंडावर त्याची घरी मेले पेचले माश्या. नाही रे हे ओम्या धर. डोक्या फिरव अरे ओमकाराक मासे पकडून घेऊन येलो यो बघ कंटाळलो हो काय ना एकदा घरी टाकल्यान की आळ असता. अरे बघ गावला गावला धरल्या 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 धरल्या. अरे अरे वाळार घरे होता बाबा कसली कवळी धरल्या ना बघलं नाही सकाळी. मी नाही होते माका सांगलेल्या ना. अरे माका सांगायचा लागता आधी तर मी असतो जागे. हो मग मी घरी कॅमेरा घेऊन येलाय की तो आळसपणा करता मग काय मासे गावतले. आळसपणा तो नाही तो बरोबर जाता आणि घेऊन येता आळसपणा तू करत मासाच वापले हो बघ आत मेले इरडवर यांचे पाठ धरून झोपाल होतं आता कधी इरड कधी काढलं हिचे. तर मित्रांनो ओम्याक गावलो एक बघूया. अरे रे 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 हा बघा आता बेल बेलाच गावतो. 2 बेला गावली कळत रे ताकाया. सुटल्याचा आधी सुटला बेलच होता ना ए खवळे म्हणतात आधी आता बेलांचाच खाऊन दिला. काय बघ करू लावले ओमॅक ओमॅक लावून द्यावा परत तो ओमो गरवणार तेव्हा हात लागतो थांब थांब मारशी आमचे. काय कुर्ली वर येतात तर मित्रांनो बघा कुर्ली
छत्री आण ना, छत्री उघड दाखवतोय छत्री. ए छत्री उघड. ओमे ओमे ऐका धर. सपाटी असली आहे कुर्ली. बघले छत्री घालायच्या आधीच गेली. गेलाच गेली ती. ओम्याक शेवटी भिजानच नारळ आणूचो लागलो. काला हे नारळ गेलो. ए ओमो टाइमपास करता. आता भिजलं नाव घेऊन ये पूर्ण. रे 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 सुटला. दोनदा धरल्या, दोनदा सुटली त्याची. पहिल्या धरल्या की बॉम्ब वाटता. तर मित्रांनो ओम्या कॅमेरा घेऊन लिहिलंय की ओमो कंटाळता, आळस करता मासे धरू. तर त्याका दोनच काय ती बेला गावली. सायगो मारता तो बघा तिकडे पाण्यात. आणि ओम्याक नाही तर सकाळी 2 गावलेली होय ना. 2 नाही 4 पण 2 सुटली ना. आता 2 सुटली. मग आळस करतं त्यामुळे सुटतात तुझी. पागेरो टाकूया. तर मित्रांनो चला रात्री अरे थांबाया. रात्री कुर्ल्यांका जाऊया ना. नक्की सांग काय किती वाजता. तुम्ही फोन करतो. काय रे गावला काया. रे रे मोठाच धरलं. आता सांगते का बाय नको. आता बाय नको. बाय नको. बाय नको. केवढा गावला आता भाऊ माका रडतो कमाल. मग धरल्यान बाबा मागात पासू रडान रडा. आता आता कंटाळतो तो बघ. आता झाला त्याचा. कोकणी डाळीला तर मागातचा बारक्याकडे टाकल्यान बघ. पायाकडे ओमे आले पायाकडे. सुरमई गावली या. थांब बाबा एवढा लहान नाही आता. कया रे रे दुसरो बघ. डेंजर डॉन दुसरो बघ काढले ओमे असो हातात हातात. फोटो काढा. बघा रे बघा. लाव रे असोच फोटो. हा कवळे धरण्यात ओम्याचो 1 नंबर हा होय ना. एवढं बघलं काय म्हणतं काय नाही बघ काय केलं ना. एवढं प्रश्न करतो. माझ कोणाक देवचा गिरायक कोणा यो. तो बाई जाय तो सुट्टा दिलो बघला. चल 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 लवकर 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 लाव. लगेच लाव. ओम्याचा हात लक्कच काय बघ ते पकडता. बारको वाटतं यो. नाही नाही ह्यो असं काय करतात काय ता घरे सपले. तो ओम्याक ताण बघूचा लागता आधी किती कधीचा. आता 6चा ताण होता त्याचा. यो सायगो घरी एक गरो लावून हैराण झालो. एका आधी एक धरून त्याचा काय काय ग चल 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 पकड. येणे एक धरले. खाली जाऊन धरलं भारीच बघूया. आमच्या एवढं धरलं केवढं धरल्यानंतर बघ आता खुश खुश. आता तो हसता तो बस स्माइल त्याच्या चेहऱ्यावर. ओम्याक गावतात माका गावत नाही म्हणता. आता तुझी बारी. जो जर पोरांका काही अभ्यास चांगला असतं करूचे नाही. मासे धरूचा काम भारी करतो ते बघा. शाळा बंद आहे. उद्या सांगले
अरे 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 धरले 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 धरले. आता ओम्याचा या ताण ताण काय आला रे जागे. तर राहायचे सुद्धा रा पारी. हे बघा त्या विनू काही दाखव जरा व्हिडिओ कॉल करून मासे थांब. ऐकत नाही गावत नाही म्हणजे गावत नाही कसे सुबलो तो बघ खाली गेलो परत गेलो. काय रे गावलो. अरे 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 धरल्यान जोरच केलं. ओम्या तुका मागे टाकल्यान त्यांनी. तर मित्रांनो हे बघा ओम्यांनी सुबल्यान जोर केल्याने या कवळे धरूचो. बारको धरले ना पण धरले ना. ओम आता चौताळतो हो काय सायगो वाटेल होता पण काय पण ओम्यान धरल्यान टपच मारलाय ना. काय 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 करतो आता काय ना आता त्याच मूड गेलो. काय करतं काय त्यांचा. गिरायक मोपा त्याच्याकडे. नाही येता बरोबर लावतो माकात लावतो माशांका होता की हो. चला चला पाहू शकता खरे तरी मासे दाखव. ए काय मासे आले चल. चला बघ केला. तर मित्रांनो बघितलं हे बघा ओम्यान अशा प्रकारे मासे धरले ना. 100 रुपयाचा ऑटो काढलाय ना. घरी येऊन पकडल्या ना आणि फिशिंग रॉड नाही वापर करतो सोरव रे दिसत नाही. तर चला आहेत थांबाया आता कुर्ले पकडू जाऊचे तोपर्यंत कॅमेरा आधी चार्जिंग का लावूया. पाऊस जरा दिलो धाव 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 धरल्याने बघ तिथे त्याला मी भिजतलो. अरे हा बघ काय खवळ्यांचो पेरच केले छत्रेक लावतात सगळे खवळे. अरे